मी डॉक्टर सरवदे. आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या लेक्चरचा टॉपिक आहे व्यावहारिक मराठी. आज आपण व्यावहारिक मराठीमध्ये इतिवृत्त संकल्पना आणि स्वरूप याचा अभ्यास करणार आहोत. या टॉपिकच्या माध्यमातून आपणास इतिवृत्त म्हणजे काय, इतिवृत्ताची नेमकी संकल्पना काय आणि इतिवृत्ताचं नेमकं स्वरूप काय या संबंधीची माहिती आपल्याला या टॉपिकच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग आपण मुख्य टॉपिककडे वळूया. मित्रांनो, इतिवृत्त या शब्दाचा नेमका अर्थ काय, तर इतिवृत्त म्हणजे नोंदी करणं. आता व्यावहारिक मराठीमध्ये आपल्याला कोणकोणत्या प्रकारच्या नोंदी कराव्या लागतात, मग त्या नोंदी करण्यामुळं आपल्याला फायदा काय होतो, याची माहिती आपण या टॉपिकच्या माध्यमातून घेणार आहोत. कोणत्याही प्रकारची नोंद करणं खरं तर तो एक प्रकारचा दस्तऐवज असतो, तो एक प्रकारचा पुरावा असतो. कारण भविष्यकाळामध्ये काही समस्या निर्माण झाल्या, काही परिस्थिती निर्माण झाली, तर अशा प्रकारच्या नोंदी या पुरावा म्हणून पुढे येत असतात, पुरावा म्हणून त्याचा आपल्याला वापर करता येत असतो. आणि म्हणून सर्व प्रकारच्या शासकीय कार्यालयामध्ये, सर्व प्रकारच्या निमशासकीय कार्यालयामध्ये, सर्व प्रकारच्या खाजगी कार्यालयामध्ये अशा प्रकारच्या नोंदीला फार महत्त्वाचं स्थान प्राप्त झालेलं आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही आपल्या राज्यकारभाराची भाषा आहे. आणि मग या भाषेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक संस्था असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या काही धार्मिक संस्था असतील, काही शैक्षणिक संस्था असतील, सामाजिक मंडळ असतील, सरकारी निमसरकारी कार्यालये असतील, सहकारी संस्था असतील, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत अशा प्रकारची कार्यालये असतील, अशा सर्वच्या सर्व ठिकाणी इतिवृत्ताचं लेखन हे सातत्यानं होत असतं आणि ते गरजेचं असतं. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जर भविष्यकाळामध्ये काही समस्या उत्पन्न झालेली असेल, तर त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी अशा प्रकारच्या इतिवृत्ताची दखल घेतली जाते. आणि म्हणून व्यावहारिक मराठीमध्ये तुम्हाला इतिवृत्त म्हणजे काय, त्याचं नेमकं स्वरूप काय या संदर्भात माहिती असावी म्हणून मुंबई विद्यापीठानं हा अभ्यासक्रम लावलेला आहे. आता आपण इतिवृत्ताची नेमकी व्याख्या काय आहे ते समजावून घेऊया. मित्रांनो, इतिवृत्त म्हणजे काय, तर घडून गेलेल्या घटना प्रसंगाची किंवा सभेतील कामकाजाची नोंद करणं म्हणजे इतिवृत्त होय. म्हणजे घटना घडून जातात, प्रसंग घडून जातात, त्या घडलेल्या प्रसंगाची लेखी नोंद करणं लेखी स्वरूपातली, किंवा एखाद्या घडलेल्या प्रसंगाची लेखी स्वरूपामध्ये नोंद करणं म्हणजे इतिवृत्त. आपण अनेक प्रकारच्या सभा घेतो, मीटिंग्स घेतो, त्या सभेमध्ये जे कामकाज झालेलं असतं, जे निर्णय घेतलेले असतात, त्या सर्व कामकाजाची नोंद इतिवृत्तात घेतली जाते. आणि म्हणून या ठिकाणी व्याख्या अशी केलेली आहे की घडून गेलेल्या घटना प्रसंगाची किंवा सभेतील कामकाजाची नोंद करणं म्हणजे इतिवृत्त होय. आता आपण इतिवृत्ताचं स्वरूप पाहूया. इतिवृत्ताचं काय स्वरूप आहे, तर इतिवृत्ताचं लेखन करणं हे सर्व संस्थांना
बंधनकारक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, इतिवृत्तातली जी माहिती असते ती वस्तुनिष्ठ म्हणजे खरी माहिती आणि ती विश्वसनीय स्वरूपाची असते. म्हणजे आपण इतिवृत्तामध्ये ज्या नोंदी करतो त्या खऱ्या असतात, वस्तुनिष्ठ असतात. ज्या माहितीवर आपण विश्वास ठेवावा अशा प्रकारच्या त्या नोंदी असतात. त्यानंतर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भविष्यात एखादा काही कायदेशीर प्रश्न निर्माण झाला असेल, भविष्यामध्ये एखादा कायदेशीर प्रश्न निर्माण झाला असेल, तर पुरावा म्हणून या इतिवृत्ताची भूमिका फार महत्त्वाची ठरते. इतिवृत्तामध्ये ज्या सदस्यांनी ठराव मांडलेले आहेत त्या ठरावाची माहिती घेतली जाते. सभेमध्ये जे निर्णय घेतले जातात ते निर्णय ज्या सदस्यांनी घेतलेले आहेत अशा विविध बाबींचा समावेश आपल्याला या इतिवृत्तामध्ये पाहायला मिळतो. आता आपण इतिवृत्ताचे जे मुख्य प्रकार आहेत ते मुख्य प्रकार तपासणार आहोत. इतिवृत्ताचे दोन प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे अहवालात्मक इतिवृत्त आणि दुसरा प्रकार आहे वृत्तात्मक इतिवृत्त. वृत्तात्मक इतिवृत्त आणि अहवालात्मक इतिवृत्त या संदर्भामध्ये आता आपण माहिती घेणार आहोत. अहवालात्मक इतिवृत्त म्हणजे काय? तर विशिष्ट हेतूने, बघा मी व्याख्या काय सांगतो, विशिष्ट हेतूने परिश्रमपूर्वक गोळा केलेली माहिती म्हणजे वृत्तात्मक इतिवृत्त होय. माफ करा, या ठिकाणी वृत्तात्मक असा शब्द झालेला आहे, तर त्या ठिकाणी अहवालात्मक इतिवृत्त असा शब्द असणं अपेक्षित आहे. तर आपण तो शब्दप्रयोग समजावून घ्यावा. आता विशिष्ट हेतूने म्हणजे काय? तर आपल्याला जर एखाद्या गोष्टीचा अहवाल तयार करायचा असेल, समजा जर तुमच्या गणेश मंडळाची एखादी सभा झालेली असेल आणि त्या सभेचं जर आपल्याला इतिवृत्त तयार करायचं असेल तर त्याला आपण काय म्हणू? अहवालात्मक इतिवृत्त असं म्हणू. म्हणजे आजच्या सभेमध्ये काय काय निर्णय घेतले, म्हणजे हे सगळे निर्णय जर आपल्याला इतिवृत्तामध्ये यावयाचे असतील तर आपल्याला परिश्रमपूर्वक माहिती गोळा करावी लागेल. किंवा एखाद्या संस्थेचा घोटाळा झालेला आहे, एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये एखादा घोटाळा झालेला आहे, तर त्या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी एखादी आपण समिती नेमतो आणि त्या समितीनं घेतलेले जे निर्णय असतात, त्या समितीनं केलेली जी तपासणी असते ती तपासणी ही दीर्घकाळ चाललेली असते आणि मग त्यातून जे निष्पन्न झालेलं असतं ते आपण अहवालात्मक इतिवृत्तामध्ये नोंद करत असतो. म्हणजे या ठिकाणी अहवालात्मक इतिवृत्ताची व्याख्या काय आहे? तर विशिष्ट हेतूने परिश्रमपूर्वक गोळा केलेली माहिती म्हणजे वृत्तात्मक इतिवृत्त होय. तर अशा प्रकारची ही अहवालात्मक इतिवृत्ताची व्याख्या आहे. आता दुसरा जो प्रकार आहे त्याचं नाव आहे वृत्तात्मक इतिवृत्त. आता वृत्तात्मकचा अर्थ काय? की एखाद्या बातमीसारखं. आणि अहवालात्मक म्हणजे काय? की ज्याच्यामध्ये सगळे तपशील आलेले असतात. आता तुम्ही सर्व देशांनी पाहिलं की सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्या प्रकरणासंदर्भात एक CBIची कमिटी नेमलेली होती आणि त्या काळामध्ये एक महिना साधारणपणे त्याची ती चौकशी सुरू होती. मग आता त्या चौकशी समितीनं जी परिश्रमपूर्वक जी माहिती गोळा केली आणि जी माहिती सादर केली त्याला आपण अहवालात्मक इतिवृत्त असं म्हटलं तर ते फारसं वावगं ठरणार नाही.
कारण एवढी सगळं परिश्रम घेऊन त्यांनी ज्या नोंदी केल्या त्या नोंदी या अहवालात्मक इतिवृत्तामध्ये समाविष्ट होणारे आहेत. वृत्तात्मक इतिवृत्त म्हणजे काय? तर एखाद्या बातमीसारखं त्या नोंदी करणं, त्याला आपण वृत्तात्मक इतिवृत्त असं म्हणतो. त्याची व्याख्या काय आहे ते आपण समजावून घेऊया. वृत्तात्मक इतिवृत्त म्हणजे एखाद्या घटनेची, एखाद्या प्रसंगाची तपशीलवार तयार केलेली माहिती म्हणजे वृत्तात्मक इतिवृत्त होय. आता या दोन्ही प्रकारामध्ये साम्य आहे. काय साम्य आहे किंवा काय सारखेपणा आहे? तर प्रत्येक ठिकाणी घटना आहे, प्रसंग आहे, सभा आहे, कार्यक्रम आहे. म्हणजे तुम्हाला अहवालात्मक इतिवृत्तामध्ये सुद्धा घटना प्रसंगाची नोंद घ्यायची आहे आणि वृत्तात्मक इतिवृत्तामध्ये सुद्धा तुम्हाला एखाद्या घटना प्रसंगाचीच नोंद घ्यायची आहे. फक्त फरक काय? तर अहवालात्मक इतिवृत्तामध्ये तुम्हाला सखोल माहिती द्यावी लागते आणि वृत्तात्मक इतिवृत्तामध्ये तुम्हाला बातमीसारख्या नोंदी कराव्या लागतात. वृत्तात्मक इतिवृत्तामध्ये जी माहिती आपण घेतो ती तपशीलवार घेत असतो. म्हणून इथं व्याख्या काय केलेली आहे की एखाद्या घटना प्रसंगाची तपशीलवार तयार केलेली माहिती म्हणजे वृत्तात्मक इतिवृत्त होय. तेव्हा मित्रांनो, अहवालात्मक इतिवृत्त म्हणजे काय, वृत्तात्मक इतिवृत्त म्हणजे काय, त्याची व्याख्या काय आपण समजावून घेतलेली आहे. आता आपण इतिवृत्त तयार करण्याची पद्धत काय आहे ते आपण समजावून घेऊया. पहिली गोष्ट, इतिवृत्त तयार करण्यापूर्वी तुम्हाला इतिवृत्ताला शीर्षक द्यावं लागणार आहे. म्हणजे इतिवृत्ताला शीर्षक असणं फार महत्त्वाचं आहे. नंबर दोन, इतिवृत्ताची सूचना तुम्हाला लिहावी लागणार आहे. म्हणजे सभा कोणत्या उद्देशानं घेतली होती, घटना कोणत्या उद्देशानं घडली होती, प्रसंग कोणत्या उद्देशानं घडला होता, म्हणजे सभेचा उद्देश तुम्हाला लिहावा लागेल. म्हणजे इतिवृत्ताची सूचना तुम्हाला अगोदर द्यावी लागेल. त्यानंतर इतिवृत्तामध्ये सभेचा सगळा तपशील तुम्हाला मांडावा लागेल. आता सभेचा सगळा तपशील मांडावायाचा म्हणजे काय करायचं? तर त्या सभेला उपस्थित असलेल्या सर्व सदस्यांची नावं तुम्हाला लिहावी लागतील. त्यांच्या नावापुढं तुम्हाला सह्या दाखवाव्या लागतील. त्यानंतर त्या सभेचा जो अध्यक्ष आहे त्या अध्यक्षाचं नाव आणि त्याची सही त्या ठिकाणी असणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर इतिवृत्तामध्ये त्या सभेमध्ये कोणकोणते निर्णय झाले त्या निर्णयाची तुम्हाला नोंद करावी लागेल. आणि काही लोकांनी शिफारसी केलेल्या असतील तर त्या शिफारशींची नोंदसुद्धा तुम्हाला इतिवृत्तामध्ये करावी लागेल. त्यानंतर इतिवृत्ताच्या शेवटी तुम्हाला दिनांक टाकावा लागेल. म्हणजे कोणत्या दिवशी सभा घेतली, ती सभा कोणत्या वेळेमध्ये झाली, ती सभा कोणत्या ठिकाणी म्हणजे स्थळ, या सर्वांची माहिती तुम्हाला तिथं द्यावी लागेल, लिहावी लागेल. म्हणजे इतिवृत्ताच्या शेवटी दिनांक लिहावा लागेल, वेळ लिहावी लागेल आणि स्थळसुद्धा त्या ठिकाणी लिहावं लागेल. तेव्हा मित्रांनो, आज आपण इतिवृत्त म्हणजे काय, इतिवृत्ताचे कोणकोणते प्रकार आहेत आणि इतिवृत्त लिहिण्याची पद्धत काय आहे यासंबंधीची माहिती आपण सखोलपणे घेतली. पुढच्या लेक्चरमध्ये
आपण अहवालात्मक इतिवृत्ताचा नमुना पाहणार आहोत. त्याचबरोबर वृत्तात्मक इतिवृत्ताचा सुद्धा आपण नमुना पाहणार आहोत, म्हणजे त्याच्या आपण उदाहरणे घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.